या घटनेला जबाबदार कोण असाही प्रश्न निर्माण झालाय. आमच्या सोबत आहेत आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप, त्या घटनास्थळी आहेत, त्यांच्याकडनं सविस्तर माहिती जाणून घेऊया. दीपाली, काय सध्याची अपडेट आहे? सकाळी 5:45 सुमारास ही दुर्घटना घडली आहे, आत्ताची ताजी माहिती काय येते? पंकज, पहाटेच जी इमारत आहे ती कोसळलेली आहे. बीएमसी कॉलनी आहे डॉकयार्ड इथे, डॉकयार्ड ईस्टला स्टेशन जवळच ही इमारत आहे आणि पहाटेच ही इमारत कोसळली आहे. तुम्ही बघू शकता इथे सध्या बचाव कार्य जे आहे ते जोमानं सुरू आहे. रेस्क्यू ऑपरेशन, अँब्युलन्स असतील, या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या इथे सध्या उपस्थित आहेत आणि जे रहिवासी या ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत त्यांना काढण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र जर आपण या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात हे सगळं डेब्रीज आहे, त्याच्यामुळे खाली जे रहिवासी आहेत त्यांना काढणं, बाहेर काढणं सध्या कठीण जात आहे. फायर ब्रिगेडचे जे कोणी अधिकारी आहेत, जे कोणी जवान आहेत त्यांना. पंकज, नक्की दीपाली, मुळात ही इमारत धोकादायक होती का? तशी नोटीस बीएमसीनं बजावली होती का? काय नेमकी या इमारतीबाबत माहिती मिळते? नक्कीच पंकज, इथले जे नगरसेवक आहेत, नगरसेविका आहेत, त्यांच्याकडून जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे ती अशीच मिळालेली आहे की वारंवार बीएमसीच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवून सगळी परिस्थिती दाखवून देखील, वारंवार मागणी करून देखील या इमारतीकडे दुर्लक्ष करण्यात आलं असा आरोप सध्या केला जातोय. आपल्या सोबत बाजूच्याच इमारतीमधील काही रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल या इमारतीबद्दल? धोकादायक इमारत होती का? काय अवस्था? नोटीस पण दिलेली आहे त्यांना, दोन नोटीस दिली होती आणि त्यामुळे बीएमसीनं बऱ्याच वेळा हे त्यांना खाली करा सांगितलं होतं आणि बरोबर सकाळी 5:53 तिथं हे खाली कोसळलं. म्हणून आम्ही बघायला गेलो, खूप जणांना आवाज पण दिला आम्ही, पण कुठून आवाज नाही आले. त्यामुळे या आधीची इमारतीची तुम्ही म्हणता धोकादायक इमारत होती, कोणी बीएमसीचे अधिकारी इथे इमारतीची अवस्था पाहून गेले? कोणी नाही बघायला आलेलं, कोणी नाही बघायला. एक दिवस नोटीस फक्त लावून जायचे, बाकी रिपेअरचं वगैरे काय त्यांनी बघितलेलं नाही. आपण बघतोय इथल्या रहिवाशांचं काय म्हणणं आहे. इथल्या रहिवाशांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की वारंवार बीएमसी अधिकाऱ्यांना, बीएमसीला सांगून देखील कोणतंही दुरुस्तीचं काम या ठिकाणी करण्यात आलं नव्हतं. पंकज, झी 24 तास एक पाऊल पुढे.